आणि D3च्या बाबतीत ना खूप काळजीही घ्यायला लागते की अति जर तुम्ही घेत बसलात ना तर त्याने टॉक्सिसिटी पण होऊ शकते. D3ला आपल्या शरीरात किंवा आपल्या सेल्समध्ये तिथे एंट्री मिळायला त्याचा गेट पास जो आहे किंवा त्याचं तिकीट जे आहे हे फॅट असतं, म्हणजे स्निग्ध पदार्थ. आणि म्हणून जर तुम्ही डाएटमधलं पूर्ण स्निग्ध पदार्थ सगळे बंद जर केले तर तुम्हाला हमखास D3ची डेफिशियन्सी होणारच. म्हणजे आपल्याला मिळत नाहीये D3, आपल्या डाएटमधनं पण नाही मिळते. आपण एसीतच बसून असतो, सनस्क्रीन लावून असतो, उन्हात जाणं काही झालेलं नाहीये हल्ली. असं जेमतेम अर्धा तास सकाळी वॉकला जाऊन पण तुम्हाला काही तेवढं पुरेसं D3 बनूच शकत नाही असं. आणि परत आपण डार्क स्किन आहोत, मेलानिन जास्त असल्यामुळे नाही बनणार आहे ते आपल्या शरीरात D3, तर सप्लिमेंटेशन करायला लागणार आहे. नमस्कार, मी अमिता. मी गौरी. वेलकम टू तुमचं आणि आमचं सेम असतं पॉडकास्ट. हल्ली ज्याला बघावं तो म्हणतो की मला विटामिन D3 ची डेफिशियन्सी. तर ते खरंच आहे की नुसतं फॅड आलंय आजकाल? असं फॅड वाटण्यासारखं आहे, बरोबर आहे, पण आहे खरीच सगळ्यांना डेफिशियन्सी आहे. कारण मुळात त्याच्या मागची कारणं म्हणजे की आपण हल्ली D3 कुठून मिळतं आपल्याला, तर आपल्या शरीरातच खरं तर ते बनतं. म्हणजे उन्हाच्या किरणांमुळे, UV रेजमुळे आपल्या शरीरात असे एन्झाईम्स वगैरे असतात की जे D3 बनवू शकतात फ्रॉम असे मटेरियल अवेलेबल इन आवर डाएट. पण आपण हल्ली आपलं उन्हात जाणंच बंद झालंय. आपण सनस्क्रीन वगैरे वापरतो की ज्याच्यामुळे अजून ते UVची किरणं जी असतात, अल्ट्राव्हायोलेट रे जे उन्हाचे असतात, ते आपल्या स्किनच्या आतपर्यंत पोहोचत नाहीत. जे ब्राऊन स्किन असतात म्हणजे एशियन, म्हणजे आपल्यासारखे इंडियन पॉप्युलेशन जर आपण बघितलं तर जे गोरी लोक आहेत, कॉकेशियन युरोपियन आहेत, त्यांच्यात पटकन D3 बनतं. कारण ते मेलॅनिन कमी असतं. आपली ब्राऊन स्किन आहे ना, याच्यात मेलॅनिन जास्त आहे, तर ते मेलॅनिन पण प्रिव्हेंट करतं. किंवा इवन तुम्हाला बरीच लोक हल्ली डाएट्स वेगवेगळे करत असतात. तर जेव्हा डाएट तुम्ही करता तर त्याच्यात तुमचे मुळात डाएटरी इनटेक थ्रू, म्हणजे डाएट थ्रू जे मिळणारं D3 असतं ते पण कमी होतं. आणि ते D3 आपल्या शरीरात बनायला जे लागणारे खाद्यपदार्थ किंवा लाईक म्हणजे इन्ग्रेडियंट्स असतात ते पण नसतात, तर त्यानी सुद्धा D3 लेवल्स कमी होतात. जेव्हा ह्याचं आपलं म्हणजे चर्चा चालू होती तेव्हा बघितलं नंबर्स की आता 2018ची जी एक स्टडी पब्लिश झाली तर त्याच्यात त्यांनी म्हणजे 40 ते 100% लोकांना D3 डेफिशियन्सी आहे असं. तर आता D3 म्हणजे काय, हे खोल कॅल्सिफेरॉल हा एक मॉलिक्यूल असतो आणि त्याचं म्हणजे प्लांट बेस्ड जे असतं ते D2 असतं आणि ॲनिमल बेस्ड म्हणजे आपल्या शरीरात किंवा आपण कुठले मांसाहारी पदार्थ खाल्ले किंवा दुग्धजन्य पदार्थ खाल्ले तर त्याच्यातनं आपल्याला विटॅमिन D3 मिळत असतं. तर हे दोन प्रकार आहेत त्याच्यात, पण आहे सगळ्यांनाच D3 डेफिशियन्सी ऑलमोस्ट आहेच हल्ली. मग जर आपल्या शरीरात हे विटामिन D3 कमी असेल तर काय काय होऊ शकतं? D3 जर आपलं कमी असेल ना तर सगळ्यात आधी D3 जे आहे ते कशासारखं आहे तर आपण जर भिंत एखादी बांधतोय तर त्या भिंतीचं समज की विटा ज्या आहेत तर ते कॅल्शियम आहे, कॅल्शियमच्या विटा बनतात आणि त्याच्या आतमध्ये जे तुम्हाला सिमेंट कॉन्क्रीट घालायचंय ते D3, K2, फॉस्फरस ह्याचं बनत असतं किंवा मॅग्नेशियम या विषयाचं. तर जर आपण D3 ची जर कमी असेल आपल्या शरीरात तर आपले हाडं जी आहेत म्हणजे कॅल्शियम, D3, फॉस्फरस, K2 या सगळ्यांनी आपल्या हाडांची भिंत बनत असते. तर लगेच आपली हाडं जी आहेत तर ती म्हणजे वीक व्हायला लागतात किंवा ते ठिसूळ व्हायला लागतात. ऑस्टिओपोरोसिस जे खूप जास्त प्रमाण आपल्याला साधारणपणे 30 वर्षाच्या पुढच्या लोकांमध्ये ऑस्टिओपोरोसिस आपल्याला खूप जास्त बघायला मिळतं. हल्ली आपल्याला बरेच लहान मुलांमध्ये पण ऑस्टिओपोरोसिस दिसतो, कारण अगदी यंग मुलं मुली सुद्धा बरेच डाएटचे प्रकार करतात किंवा म्हणजे काही न खाण्याचे प्रकार करतात. त्यामुळे तर तुमची हाडं ठिसूळ होणं हा एक सगळ्यात मोठा म्हणजे त्याचा सिम्पटम किंवा त्याचा परिणाम म्हणता येईल की जर आपली D3 डेफिशियन्सी असेल तर हाडं आपली म्हणजे वीक होतात, कमजोर होतात. दुसरं काय होतं, हाडांसारखंच आपले जे मसल असतात, स्नायू जे आहेत आपले, आणि आता जेव्हा मी स्नायू म्हणते तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, बरेच वेळा मी आधी पण हे रिपीट केलंय की स्नायू म्हणजे फक्त आपल्याला वाटतं की आता हे बायसेप आहेत किंवा माझ्या पायाचे मसल जे आहेत तर तेवढेच फक्त स्नायू असतात असं नाही. आपले हार्ट, लंग, लिव्हर हेही सगळे स्नायूच आहेत, हेही सगळे मसल आहेत. तर आपण D3 ची जर आपल्यात कमी असेल किंवा डेफिशियन्सी असेल तर त्यांनी आपले हाडांबरोबरच आपले सगळे स्नायू
इन्क्लुडिंग आर व्हायटल ऑर्गन्स त्याच्यावर पण इम्पॅक्ट होतो, ते सुद्धा जरा वीक व्हायला लागतात. सो दिस इज वन ऑफ द थिंग्स. म्हणजे स्केलेटोमस्क्युलर ज्याला आपण परिणाम म्हणतो की स्ट्रक्चरली आपल्यात जे फरक पडणार आहेत तो एक भाग झाला. पण D3ची जर डेफिशियन्सी असेल तर आपल्याला अजून इतर जे परिणाम होऊ शकतात, तर ते म्हणजे की आपले हाडांचं फक्त ठिसूळ होत नाहीत, पण ती बारीक बारीक व्हायला लागतात हाडं जी आहेत आपली ती. त्याचबरोबर आपल्याला इवन डिप्रेशन वगैरे पण जे आहेत प्रकार. सो D3 डेफिशियन्सी कॅन लीड टू ऑर कॅन बी वन ऑफ द फॅक्टर्स कॉझिंग डिप्रेशन. म्हणजे आपल्याला जे अँझायटी, डिप्रेशन असे जे मानसिक आजार किंवा होऊ शकतात असं नाही म्हणणार मी, पण जर असतील तर ते अजून वाईट होऊ शकतात त्याचा परिणाम तुमच्यावर, जर तुमच्या D3ची डेफिशियन्सी असेल. अनेक वेळा लोक जे वजन कमी करायला बघत असतात तर ते असे बरेच वेळा त्यांना प्रिस्क्राईब केलं जातं ऑर्लिस्टॅट नावाचं एक औषध की जे तुमच्या शरीरातनं फॅट काढून टाकतं असं. तर तेव्हा किंवा वजन कमी करायला म्हणून आपण जेव्हा अगदी पूर्णपणे फॅट फ्री काही खायला लागतो, कारण हल्ली तसे पण डाएट्स बरेच सुरू झालेत की ज्याच्यात अजिबात तुम्ही काही तेल तूप काही वापरत नाहीये आणि नुसतंच उकडून वगैरे खाताय किंवा पाण्यातच सगळं शिजत आहे असं. तेव्हाच तसं जेव्हा तुम्ही करायला लागतं ते ह्या दोन्ही प्रकारांमुळे पण D3 आपलं खूप कमी व्हायला लागतं आणि दॅट कॅन इव्हेंच्युअली इवन लीड टू, म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन तुमची इम्युनिटी कमी होणं, तुमचे पूर्ण शक्ती कमी होणं, खूप फटीग येणं, अखंड तुम्हाला म्हणजे माझी शक्तीच पुरत नाहीये, झोप असं होतंय, सारखं झोपून राहावं असं वाटतंय, किंवा आपले जे जॉईंट्स आहेत तर सांधेदुखीचं पण प्रमाण वाढणं, असे पण बरेच प्रकार होऊ शकतात जर D3 कमी असेल तर. मग मी कसं ओळखायचं की माझ्या शरीरात विटॅमिन D3ची कमतरता आहे? हे बघ, आता जो मी तुला आकडा सांगितला की 50 ते 100% लोकांमध्ये जर D3ची उणीव आहे हे आपल्याला माहीत आहे, तर मग मानून चालायचं की आपल्याला D3ची डेफिशियन्सी आहेच. तसं नसेल जर करायचं तर हे जे मी सगळे सिम्पटम्स सांगितले की याच्यातले यापैकी म्हणजे शक्ती कमी पडणं किंवा काम न करता येणं, फोकस वगैरे पण इम्पॅक्ट होतो, तर असं काही जर होत असेल किंवा उठल्यावर पण मला दमल्यासारखंच वाटतंय, फ्रेश नाही वाटत आहे, दॅट कॅन ऑल्सो बी वन ऑफ द फॅक्टर्स. असं काही होत असेल तर तुम्ही D3चं तुमची डेफिशियन्सी आहे असं मानून चालू शकता. नाहीच अगदी म्हणजे मी कशाला उगाच सप्लिमेंट घेऊ असं काही, किंवा मी कशाला उगाच नाही ती औषधं घेऊ असं जर असेल तर, विच इज व्हेरी राईट म्हणजे तसं तर गमतीची गोष्ट म्हणजे आपल्या देशात आपल्याला ब्लड टेस्ट करून घेणं खूप सोपं आहे. बाहेरच्या देशांमध्ये नाही मिळत जेवढं आपल्याला इथे मिळतं तसं. तर इथे सरळ एका लॅबमध्ये जा, त्यांना सांगा तुम्हाला तुमची D3ची तपासणी करायची, रक्ताची तपासणी असते ती, तर D3ची टेस्ट करून घ्या आणि त्याच्यावर लिहून येतं की तुम्हाला जेवढं D3 आहे शरीरात ते सफिशियंट आहे, म्हणजे पुरेसं आहे, थोडं कमी आहे का अगदीच पार डेफिशियन्सी आहे असं. इनसफिशियन्सी जरी असली तुम्हाला किंवा डेफिशियन्सी असली, आयदर वे, तरी पण तुम्हाला सप्लिमेंट घ्यायला पाहिजे. म्हणजे D3ची जी गोळी किंवा त्याचं जे काही सप्लिमेंटचे प्रकार असतात तसं घेणंच इष्ट आहे, कारण तुम्ही डाएटरी चेंजेस करून जेव्हा D3 घ्यायचा प्रयत्न करता तर ते तेवढ्या पटकन होत नाही. पण एक लक्षात घ्या, आता जेव्हा मी म्हटलं की D3ची तपासणी तुम्ही करून घ्या असं, पण जर खूप वेळा असं होतं की लोक असं प्रिकॉशनरी म्हणून की मी महिन्यातनं एकदा एक D3चं सॅशे घेते किंवा सप्लिमेंट घेते, गोळी घेते असं, तर तसं जर तुम्ही करत असाल आणि तुम्ही तपासणी करायला गेलात तर तुम्हाला फॉल्स नॉर्मल येऊ शकतो. फॉल्स नॉर्मल म्हणजे काय की ॲक्च्युली तुमच्या लेवल्स ज्या आहेत त्या कमी आहेत, पण तुम्ही ते सप्लिमेंट घेतल्यामुळे तुम्हाला त्या ब्लड टेस्टमध्ये तेवढं त्यांना असं वाटू शकतं की तुमच्यात तेवढ्या ॲडिक्वेट लेवल्स म्हणजे पुरेशा लेवल्स आहे D3च्या असं वाटू शकतं. तर त्यामुळे तुम्हाला जर तपासणी करायचीच असेल तर तुम्ही लास्ट जे सप्लिमेंट घेतलं, आणि हो एक म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे की D3 जे आहे हे तुमच्या मल्टीविटॅमिनमध्ये किंवा असंच नुसतं काहीतरी टॉनिक घेतात त्याच्यात, अशा बऱ्याच ठिकाणी, किंवा इवन प्रोटीन सप्लिमेंट काही घेत असाल तर अशा बऱ्याच ठिकाणी असू शकतं. तर त्यामुळे तिथे कुठेही नाही आहे ना, एकदा जरा बघून मग 2 महिन्याची गॅप देऊन मग तुमची रक्ताची तपासणी करा D3च्या ज्या लेवल्स आहेत त्याची, म्हणजे मग तुम्हाला 100% कळेल की फॉल्स नॉर्मल नाही येणार तुम्हाला. मग उणीव जर असेल किंवा डेफिशियन्सी जर असेल तर मग तुम्हाला सप्लिमेंटेशन करता येईल. हा मुद्दा खूप महत्त्वाचा होता. मग काय काय करू शकतो आपण? हे D3 आपल्याला डाएटमधनं नाही मिळत का? म्हणजे ज्यांना सप्लिमेंट्स नाही घ्यायचे आहेत, ज्यांना डाएटमधनं जे घेऊ शकतात
त्यांना कुठल्या कुठल्या सोर्सेसमधनं मिळू शकतं? मिळू शकतं तुम्हाला. असं काही नाही की कायम सप्लिमेंट्सच घ्यायला हवे D3च्या. D3 म्हणजे जसं मी म्हटलं की हे ॲनिमल बेस्ड प्रोडक्टमधनं D3 विटॅमिन D3 मिळतं. अजून एक प्रकार असतो विटॅमिन D2 की जे आपल्याला प्लांट बेस्ड विटॅमिन आहे त्याचा फॉर्म. ओके, तर आता D2 आणि D3 मधला फरक हा आहे की D2 जे असतं ते इतकं आपल्या शरीरात त्याचं पचन किंवा त्याचं ॲब्झॉर्प्शन नीट होत नाही, आणि D3 जे असतं ते चांगल्यापैकी बायो अवेलेबल असतं की त्याचं म्हणजे ॲब्झॉर्प्शन जे असतं ते छान पटकन होतं आपल्या शरीरात. तर म्हणून सप्लिमेंटेशन देताना म्हणजे किंवा डाएटरी जेव्हा आपण डाएट थ्रू करत असतो ॲक्च्युली, तर तेव्हा हे लक्षात घ्या की जर तुम्ही ॲनिमल बेस्ड काही खात असाल म्हणजे मांसाहारी जर पदार्थ खात असाल तर त्याच्याकडे जरा त्याची फ्रिक्वेन्सी वाढवू शकता. उदाहरणार्थ आपल्याला चिकन किंवा फिश, इवन तुम्ही अंडी वगैरे खाताय तर त्या सगळ्यातनं आपल्याला D3 जे आहे ते मिळू शकतं. आपल्याला D3 हे दुग्धजन्य पदार्थांमधनं सुद्धा मिळतं. तर म्हणजे आपल्याला दूध, दही, ताक याच्यातनं सुद्धा D3 मिळत असतं. तर त्याचं जरा थोडं जे तुमच्या डाएटमधले त्याचं प्रमाण जे आहे ते वाढवू शकता. आपल्याला D2 जे आहे ते कुठल्या अमुक एक प्रकारच्या ॲल्गे किंवा सीड्स वगैरे मधनं पण मिळत असतं. पण मी त्याला म्हणजे तुम्हाला जर उणीव असेल तर ते तसं घेऊन तुम्हाला फारसा फरक नाही पडत. तर D3च्या डेफिशियन्सीसाठी म्हणून मग ॲनिमल बेस्डकडेच जरा लक्ष जास्त दिलेलं बरं असतं. जर तसं नसेल करायचं, कारण बरेच विगन पण असतात की जे नाही खात, म्हणजे मांसाहारी पदार्थ तर अजिबातच नाही खात, पण दुधाने बनलेले पण नाही खात. तर तसं जर तुम्ही विगन डाएट करत असाल तर मग मी D3चं सप्लिमेंटच तुम्हाला रेकमेंड करेन. मग आता तुम्ही जसं D3च्या सप्लिमेंट्स घ्याव्या लागतील असं म्हणालात, मग त्याच्याबद्दल थोडं सांगा ना. D3चे सप्लिमेंटचे बरेच प्रकार असतात. सगळ्यात स्वस्त हे D2 असतं. पण खरं सांगायचं तर ते घेऊन काही फारसा उपयोग होत नाही. मग त्या D2 जर तुम्ही सप्लिमेंट फॉर्ममध्ये म्हणजे ते असं गोळ्यांमध्ये किंवा पावडरीमध्ये असं तुम्हाला मिळतं त्याचे D2चे जे टॅबलेट्स असतात त्या. पण D2 तुम्ही घेऊन काही उपयोग असा फारसा होत नाही. मग तुम्हाला बराच काळ ते घेत बसायला लागतं. तर त्यामुळे जर आपल्याला सप्लिमेंट म्हणजे काय मुळात की आपल्याला उणीव आहे म्हणून त्यासाठी आपण त्याला पूरक म्हणून जी काही गोळी घेतो त्याला सप्लिमेंट म्हणतात. तर ते सप्लिमेंट म्हणून जर तुम्ही काही घेणार असाल तर मग त्याच्यात आपण पटकन अब्झॉर्ब होईल असंच घेतलेलं बरं आहे ना. म्हणजे उगीच कशाला आपण जे नाही आहे फार काही नीट त्याचा उपयोग होणार असं घेणार. मग तुम्ही D3चं सप्लिमेंटेशन घ्या. आता विटॅमिन D3 हे वेगवेगळ्या रूपात मिळतं आपल्याला. ते पावडर रूपात मिळतं किंवा तुम्हाला त्याची गोळी मिळते किंवा तुम्हाला ते लिक्विड मिळतं, आणि चौथा भाग असतो की ते तुम्हाला इंजेक्शन म्हणून मिळतं. ठीक आहे. गोळी किंवा पावडर फॉर्म मधलं जे असतं तर त्याच्यात एक ड्रॉबॅक म्हणजे की तुम्हाला ते त्याच्याबरोबर फॅट नसतं. आता D3 जे आहे हे फॅट सोल्युबल विटॅमिन आहे. फॅट सोल्युबल म्हणजे काय, ते आपल्या शरीरात जिथे जिथे फॅट आहे किंवा जेव्हा आपण त्याला पदार्थ जेव्हा सपोज आता मी अंड खातीये, ठीक आहे, अंड्यात पण D3 पण आहे पण अंड्यात पण फॅट पण आहे, बरोबर. तर त्या अंड्यातल्या फॅट बरोबर ते ॲब्झॉर्ब होतं. त्या D3ला आपल्या शरीरात किंवा आपल्या सेल्समध्ये तिथे एंट्री मिळायला त्याचा गेट पास जो आहे किंवा त्याचं तिकीट जे आहे हे फॅट असतं, म्हणजे स्निग्ध पदार्थ. आणि म्हणून जर तुम्ही डाएटमधलं पूर्ण स्निग्ध पदार्थ सगळे बंद जर केले तर तुम्हाला हमखास D3ची डेफिशियन्सी होणारच. 100% तुम्हाला त्याची डेफिशियन्सी होणार. तर त्यामुळे हे जे पावडर किंवा कॅप्सूल्स म्हणजे गोळ्या ज्या असतात तर त्याचं एक ड्रॉबॅक हे आहे की त्याच्यात फॅट नसतं मुळात त्या गोळीत रूप त्या फॉर्ममध्ये. मग तुम्ही तीच जर सॅशे किंवा म्हणजे पावडर किंवा गोळी जर घेताय तर त्याच्याबरोबर कुठला तरी फॅटचा सोर्स किंवा सपोज आता मी तूप पोळी खाते किंवा आमटी भात खाते त्याच्यावर थोडंसं तूप घातलंय त्याबरोबर किंवा दुधाबरोबर की त्याच्यात थोडं फॅट असेल असं घेताना ईट इट विथ अ फॅट सोर्स किंवा जेवणाबरोबर घ्या घेताना. नुसतंच मी रात्री एक गोळी घेऊन टाकली तर तसं करू नका त्याचं, जर तुम्हाला D3चं सप्लिमेंटेशन घ्यायचंय. अजून एक प्रकार त्याच्यात असतो की म्हणजे लिक्विड, असं छोट्या छोट्या बाटल्यांमध्ये D3चं लिक्विड मिळतं. त्याच्यात पण वेगवेगळे डोसेजेस असतात की ते आधी मी ते लिक्विड प्रकार सांगते मग तुला डोसेजेस सांगते, ठीक आहे.
तर आता लिक्विड जे फॉर्ममध्ये येतं तर त्याच्यातच ऑलरेडी फॅट असतं, म्हणजे तेलाबरोबर ते D3 दिलेलं असतं. तर म्हणून ते आपण जेव्हा घेतो तर ते पटकन अब्झॉर्ब होतं, कारण त्या D3ला मग जाऊन कुठला स्निग्ध पदार्थ अन्नातला शोधत बसायला नाही लागत, त्याच्या बरोबरच तिकीट घेऊनच आलंय मग लगेच आत जातं ते. ठीक आहे, दॅट इज द लिक्विड. द नेक्स्ट फॉर्म इज इंजेक्शन. मग इंजेक्शन जेव्हा देतात तर तेव्हा त्याच्यात ऑब्व्हियसली तुम्हाला इंजेक्शन दिल्यामुळे मग ते डिरेक्टच तुम्हाला शरीरात तुमच्या दिलं जातं आणि ते अब्झॉर्ब होतं. पण इंजेक्शन जे आहेत ते जर तुम्हाला खूपच जास्त डेफिशियन्सी असेल तरच रेकमेंड केले पाहिजेत. म्हणजे आता जर मी ब्लड टेस्ट केली आणि माझ्या D3 लेवल ज्या आहेत त्या इनसफिशियंट किंवा थोड्या म्हणजे डेफिशियन्सी आली आहे, तर मेजॉरिटी लोकांना ना खरं सांगायचं तर ते लिक्विड घेऊन त्यांचं काम होत असतं त्याच्यात. किंवा इवन तुम्ही जी गोळी आहे ती जर स्निग्ध पदार्थाबरोबर कुठल्या घेतली तरीही तुमचं काम होणार आहे. सर्रास सगळ्यांना इंजेक्शनची गरज नसते. D3चे इंजेक्शन केव्हा दिले जातात की जेव्हा तुम्ही खूप आजारी आहात, तुम्हाला काही किडनी वगैरेचे आजार झालेले आहेत किंवा काही तुमची गॅस्ट्रिक बायपास झालाय की म्हणजे जे पोटाचं ऑपरेशन करतात बघ, पोट छोटं करायला किंवा त्याची जागा कमी करायला किंवा स्टमक स्टेपलिंग ज्याला म्हणतात, तर तसं जर काही केलेलं आहे तर अशा वेळी तुम्हाला जे तेवढं खाऊच नाही शकणार आहात, तर म्हणून मग इंजेक्शन दिलं जातं असं. किंवा खूप काही क्रॉनिक दुसरे आजार असतील की ॲडमिटेडच आहात, तर अशा वेळी इंजेक्शन दिले जातात. सर्रास उठसूट सगळ्यांना इंजेक्शनची गरज नसते. मी तर म्हणेन की जे डेफिशियन्सीवाले पेशंट्स येतात त्यांच्यापैकी 99% लोकांना ऑलमोस्ट, म्हणजे तुम्ही जे नुसतं लिक्विड आहे ते किंवा गोळी घेऊन विथ फॅट फॉर्म असं जर घेतलं तर काम होतं त्यांचं. पण इंजेक्शनचे हल्ली त्याचं मी म्हणेन की जरा थोडंसं फॅटसारखं सुरू झालंय असं. बट वेल, आता डोसेज जे असतात सप्लिमेंटचे, डोसेजेस कसे असतात की कधी तुम्हाला म्हणजे देर आर डिफरंट फॉर्म्स. एक असतं की तुम्हाला रोज घेण्याचं 1000 IUचं जे डोस आहे ते, आणि दुसरं असतं की ज्याचं वीकली डोस घ्यायचा असतो असं. ठीक आहे, तर वीकली डोस जे असतं ते 60,000 IU असं त्याचं युनिट असतं. तसं जर असेल तर तुम्ही आठवड्यातनं एकदा घ्यायचं असतं, आणि जर तुम्ही रोज घेताय तर ते 1000 IUचं असतं. आता काल परवाच एक पेशंट जे आले होते अमेरिकेतले, तर त्यांनी सप्लिमेंट ते रोज घेत होते D3चं. ठीक आहे, ते सप्लिमेंट जे होतं ते 2000 IUचं होतं, 2000 IU एक्स्ट्रा स्ट्रेंथ वगैरे असं त्याच्यावर लिहिलेलं होतं. तर आता ह्या सप्लिमेंटच्या याच्यात तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही 2000 IUचं किंवा जास्त एक्स्ट्रा स्ट्रेंथचं किंवा हाय पॉवर जर D3 घेतलं तर त्यांनी काही तुम्हाला पटकन तुमची डेफिशियन्सी जाणार आहे किंवा एकदम अचानक आपण सुपरमॅन होणार आहे अशातला काही भाग नसतो. तुम्हाला जे बेस डोसेज जे आहे 1000 IUचं तर तेवढंच पुरेसं असतं, त्याहून जास्त घ्यायची गरज नसते. आणि D3च्या बाबतीत ना खूप काळजीही घ्यायला लागते की अति जर तुम्ही घेत बसलात ना तर त्याने टॉक्सिसिटी पण होऊ शकते, कारण ते आपल्या शरीरात त्याचा साठा होऊन जातो थोड्याफार प्रमाणात. तर म्हणून ते खूप जास्त नसतं घ्यायचं. म्हणजे ते डेफिशियन्सी असेल तर तो सांगितलेला जेवढा डोसेज आहे, म्हणजे टिपिकली 12 आठवडे जर तुम्ही घेतलं एखादं सप्लिमेंटेशन तर त्यानंतर तुम्हाला पुढचे 3 महिने तेवढं इट रिमेन्स सफिशियंट असं. अनलेस काही तुम्हाला दुसरे काही तुम्ही औषधं घेताय किंवा काही दुसरे आजार आहेत तर मग ते परत कमी होऊ शकतं. पण नाही तर ऑल्टरनेट क्वार्टर जर तुम्ही D3चं सप्लिमेंटेशन घेतलं तर इट कॅन बी फाईन असं. मग जर ज्यांना थायरॉइड आहे किंवा डायबिटीस आहे त्या गोळ्या घेत आहेत, मग त्याच्यासोबत ही D3ची गोळी घेतली तर चालते का, की काही इंटरॅक्शन होतं? ग्रेट क्वेश्चन. खूप वेळा गोळ्यांचे इंटरॅक्शन्स होतात, नाही असं नाही, पण D3च्या बाबतीत ना तसे होत नाही. आणि तुम्ही जर ते एनिवे जेवणाबरोबर घेतलं तर D3 इज रिझनेबली सेफ टू बी टेकिंग विथ एनी अदर मेडिकेशन्स. म्हणजे तुमचे दुसऱ्या कशाची गोळ्या औषधं चालू असतील पण तुम्हाला D3 डेफिशियन्सी पण असेल तरी तुम्ही घेतली पाहिजे. त्याचं जे काही सप्लिमेंट आहे ते त्याचं म्हणजे इग्नोर नका करू त्याला. मग आता ह्या D3च्या सप्लिमेंट्स एकदा सुरू केल्या तर त्या कायम घ्याव्या लागतात का? कारण की मी 3 वर्षापूर्वी घेतल्या होत्या, पण मी 2 महिने घेतल्या, त्यातल्या थोड्या गोळ्या उरल्या. तर परवाच मी पूर्ण फुल बॉडी चेकअप केलं तर त्याच्यात परत D3ची डेफिशियन्सी आली. मग त्या आधीच्या उरलेल्या गोळ्या मी घेऊ शकते का? D3च्या गोळ्या जर उरलेल्या असतील आणि त्या एक्सपायर झालेल्या नसतील तर तुम्ही घेऊ शकताय, काही त्याच्यात हरकत नाहीये.
पण मला आता हे एकदा ही गोळी लागली तर आता मला कायम घ्यायला लागणार का, तर असं नाहीये. तुम्ही कायम जसं मी सांगितलं तसं की नेहमीच काही D3 घेत बसायची गरज नाहीये. ते तुम्ही 3-3 महिन्याच्या गॅपनी जरी घेतलं ना तरी पुरतं तेवढं. म्हणजे तुम्हाला टेस्ट करा आणि ना, म्हणजे जसं आता मी वीकली सप्लिमेंट जर मी ते घेते, सपोज आता मी पण घेते ती छोटी बाटली जी असते लिक्विडचं, त्याचं मी आठवड्यातनं एकदा घेते. मग मी कसं करते त्याचं, किंवा इव्हन कसं सांगते करायला की तुम्ही 12 आठवडे घ्या ते, आणि मग त्यानंतर पुढे 3 महिने जे आहे परत 12 आठवडे त्याच्यात ब्रेक घ्या. इन दॅट स्पॅन तुम्ही 2 महिन्यांनी चेक करू शकता. मग 3 महिन्याची गॅप आहे मध्ये, तर म्हणजे मी 2 महिन्यांनी चेक करू शकते माझ्या D3 लेवल्स परत कमी झालेले असतील, ज्या होतीलच. कारण म्हणजे आपल्याला मिळत नाहीये D3, आपल्या डाएट मधनं पण नाही मिळते. आपण एसीतच बसून असतो, सनस्क्रीन लावून असतो, उन्हात जाणं काही झालेलं नाहीये हल्ली. असं जेमतेम अर्धा तास सकाळी वॉकला जाऊन पण तुम्हाला काही तेवढं पुरेसं D3 बनूच शकत नाही असं. आणि परत आपण डार्क स्किन आहोत, मेलानिन जास्त असल्यामुळे नाही बनणार आहे ते आपल्या शरीरात D3, तर सप्लिमेंटेशन करायला लागणार आहे. त्याच्याशी उगाच लढा घालत बसायची गरज नाहीये. ते ऍक्सेप्ट केलेलंच बेटर आहे, कारण त्यांनी मग जास्त आपल्याला फायदा होऊ शकतो असं. सो यू कॅन कंटिन्यू इट एव्हरी क्वार्टर, ऑल्टरनेट क्वार्टर तुम्ही सप्लिमेंटेशन करू शकता. मग याची कुठली योग्य वेळ आहे का, की ह्या वेळेतच घेतलं पाहिजे, किंवा कशा म्हणजे जेवताना, रात्रीचं जेवण की दुपारचं जेवण? असं नाहीये की रात्री किंवा दुपारीच घ्यायला हवंय, पण तुम्ही ते जेवणाबरोबर जर घेतलं तर त्याच्यात ऑलरेडी आपण तेल तूप काय ते असतंच. म्हणजे अगदी तुम्ही वरनं तूप नाही घातलं, कारण मी ते पण म्हणते ना की एवढं तूप घालू नका वरून असं. पण आपल्या भाजीला आमटीला फोडणी असतेच काय आहे ती, किंवा दुसरं काही जरी खात असतं तर त्या जेवणाबरोबर घ्या. त्या कशा आधी वगैरे असं काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यात. एक इथे म्हणजे सांगायचं म्हणजे की तुम्ही जर कॅल्शियमचे सप्लिमेंट्स जर घेत असाल तर खूप वेळा कॅल्शियमच्या सप्लिमेंट्स बरोबर पण D3 असतंच ऑलरेडी, कारण ते असे फ्रेंड्स आहेत ना, बेस्ट फ्रेंड्स असेल, ते एकमेकांना सोडून जात नाहीत कुठे, किंवा गरज असते. तर त्यामुळे कॅल्शियम बरोबर तुमचे कॅल्शियम सप्लिमेंटेशनमध्ये जर D3 असेल तर त्याच्यात पण तुम्ही चेक करा मात्र की ते 1000 IU इंटरनॅशनल युनिट्स एवढं आहे की नाही. जर त्याहून कमी असेल तर आणि तुम्हाला ऑलरेडी डेफिशियन्सी आहे तर तेवढी गॅप भरून काढायला तेवढंच डोस तुम्ही घेऊ शकता. चला तर मी तर आता माझ्या D3चे सप्लिमेंट सुरू करतेय. तुम्ही सुद्धा ब्लड टेस्ट करून सप्लिमेंट्स घ्यायला सुरू करा. मॅडमनी तर आपल्याला खूप छान माहिती दिली आहे. हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा. कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा की तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला, किंवा तसं मराठी@gmail.com वरही तुम्ही आम्हाला कळवू शकता. आणि नेहमी लक्षात ठेवा, तुमचं आणि आमचं सेम असतं.